कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आमदार नितेश राणेंनी कणकवली इथल्या ओम गणेश बंगल्यावर पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरे व संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. दुसऱ्यांच्या लग्नात पुढे पुढे राहणारे हे राऊत आणि ठाकरे आहेत. स्वतः वांजोटे आहेत, त्यामुळं हे इतरांचे बारसे करतायत अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. पाहूया पत्रकार परिषद. कालच कर्नाटक विधानसभेचा निकाल आला आणि निकालानंतर भारतीय जनता पक्ष चे सगळेच नेते म्हणजे आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शाह साहेब असतील, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, कर्नाटकचे आमचे सगळेच प्रमुख नेते यांनी मोठ्या मनाने तो निकाल स्वीकारला. आम्ही आत्मपरीक्षण करू असंही म्हटलं. देशाचे पंतप्रधानांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला त्यांच्या विजयाच्या बद्दल अभिनंदनही केलं आणि शुभेच्छाही दिल्या. आता अशा पद्धतीच्या मोठ्या मनाने जसे भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते मंडळी वागले, पराभव स्वीकारला, तसाच अगर भारतीय जनता पक्षाचा कर्नाटकमध्ये विजय झाला असता, आम्ही जिंकलो असतो, तर कालपासून विरोधी पक्षाकडून कुठली टेप रेकॉर्डर लावून ठेवली असती ह्याच्या बाबतीचा आपण विचार करायला हवा. मग लगेच आपल्याला ऐकायला मिळालं असतं की संविधान धोक्यामध्ये आहे, लोकशाही धोक्यामध्ये आहे, ईव्हीएम चे विषय काढले गेले असते. म्हणजे तुम्ही जिंकला तर मग संविधान अबाधित, लोकशाही धोक्यामध्ये नाही. कोण पण चुकून पण ईव्हीएमच्या संदर्भात बोलत नाही. पण अगर भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आणि तुम्ही जिंकलात तर मग लगेच वेगळा सूर आवडायचा, मग कोणी कसला उल्लेख करायचा नाही. हा जो दुटप्पीपणा विरोधी पक्षाचा आहे ना, हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेने ओळखला पाहिजे. काल जशा पद्धतीने कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकले की पाकिस्तान जिंकलं हे अजूनपर्यंत आम्हा लोकांना कळत नाहीये. कारण का काँग्रेस जिंकल्यानंतर कर्नाटकच्या जागोजागी आम्हाला पाकिस्तान जिंदाबादचे नारे ऐकायला मिळाले, झेंडे फडकवण्यात आले, हिरवे झेंडे फडकवण्यात आले. तर ह्याचा आम्ही असा अर्थ आता लावायचा का की काँग्रेस जिंकणं म्हणजे पाकिस्तान जिंकणं, म्हणजे पाकिस्तान जिंदाबाद म्हणणं, हे असं समीकरण आता देशभरामध्ये आम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून ह्याबद्दल देशाच्या राष्ट्रभक्त जनतेने विचार करावा. तसंच जिथे जिथे काँग्रेस जिंकते तिथे तिथे पाकिस्तान जिंदाबादचे नारे लागतायत. म्हणजे इस्लामाबाद मध्ये काल मिठाई वाटली गेली असेल अशा पद्धतीचं वातावरण कर्नाटकमध्ये काल बघायला मिळालं. कारण का राहुल गांधींची भाषा आणि पाकिस्तानची भाषा एकच असते. राहुल गांधींना ची भाषा आणि बिलावल भुट्टोची भाषा एकच असते. म्हणजे काँग्रेसला जिंकवणं म्हणजे पाकिस्तानला जिंकवणं, हेच समीकरण आता सरळ सरळ स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष ही एक राष्ट्रभक्तांचा पक्ष आहे, राष्ट्रभक्तांची संघटना आहे. सत्ता मिळवणं हा आमचा अंतिम ध्येय नाही, पण सत्तेच्या माध्यमातून लोकांचा विकास करणं, सत्तेच्या माध्यमातून हिंदुत्व आणि लोक समाजाचं संरक्षण करणं, देशाच्या विरुद्ध
कोणीही कटकारस्थान करत असेल तर सर्वात पहिला आवाज कोण उचलत असेल तर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि बजरंग दल याच्यासारख्या, विश्व हिंदू परिषद सारख्या संघटनाच आवाज उचलतात. गेल्या 9 वर्षामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणीही आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत केली नाही. 370 असो, राम मंदिर असो, ऐतिहासिक निर्णय घेतले गेले, तरी पण आमच्या देशामध्ये कुठल्याही अतिरेकी कारवाया करण्याची कोणी हिंमत केली नाही. पण एका बाजूला पाकिस्तानचे झेंडे फडकवत होते, एका बाजूला पाकिस्तान जिंदाबाद बोलत होते, आणि दुसऱ्या बाजूला संजय राजाराम राऊत आणि त्यांच्या उभाटा शिवसेनेचे नेते मंडळी गुदगुद्या त्यांना होत होत्या, आनंद होत होता. म्हणजे पाकिस्तान जिंदाबाद आणि पाकिस्तानचे झेंडे फडकवणं, ह्यालाच काय उद्धव ठाकरेचं आता हिंदुत्व आम्ही म्हणायचं का? मग तुमचा एक पाकिस्तानचा झेंडा घेऊन जाऊन मातोश्रीवर लावून टाका. आता तेवढंच आम्हाला बघायचं राहिलेलं आहे. जिथे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राहायचे त्या घरावर पाकिस्तानचा झेंडा एक दिवस उद्धव ठाकरेमुळे फडकताना आम्हाला दिसणारच, एवढा आता ठाम विश्वास वाटायला लागलेला आहे. कारण का जिथे पाकिस्तानचा फायदा होतोय तिथे संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेला अगर आनंद होत असेल तर ह्यांच्यावर पहिलं देशद्रोहीचा खटला चालवायला पाहिजे. तो बेनझीर भुट्टोचा मुलगा बिलावल भुट्टो हल्लीत कधीतरी गोव्याला आलेला आम्ही ऐकलेलं. आता संजय राजाराम राऊत जसा सत्यपाल मलिकला मातोश्रीवर घेऊन येतोय, तसं आम्ही ऐकलं, आमच्याकडे माहिती आहे की बिलावल भुट्टोला पण मातोश्रीवर आणण्याचा या संजय राजाराम राऊतचा प्रयत्न आहे. एक दिवस तो पण फोटो आपल्याला बघायला भेटेल. कारण का जे हिंदुत्वाचे दुश्मन आहेत, जे भारताचे दुश्मन आहेत, जे भारताच्या विरुद्ध भूमिका घेतात, त्या सगळ्या जणांना मातोश्रीमध्ये आणून बिर्याणी खायला दिलं जातं. हेच आता हल्लीचं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणून ह्या निमित्ताने हे जे काय देशद्रोही पद्धतीने वागणं या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या लोकांचं चाललंय, मला आश्चर्य वाटतो. काही दिवसापासून तो आमच्या राहुल नार्वेकरजींना धमक्या देत बसलेला आहे. त्याचा उद्धव ठाकरे, त्याचा मालक असेल, मालकाचा मुलगा असेल, की हा स्वतः संजय राजाराम राऊत. आता ह्याला एका बाजूनी, जसं मी कालच्या पत्रकार परिषद बोललो, की एका बाजूनी तुम्हाला अपेक्षा आहे की राहुल नार्वेकरजीने अध्यक्ष म्हणून, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला न्याय द्यावा, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही त्यांना धमक्या देत फिरताय. आणि धमक्या कोणाला देताय तुम्ही? आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना धमक्या देतायत. अहो, गेले ते दिवस या संजय राजाराम राऊतला आठवण करून देतो. जेव्हा सन्मान्य राणे साहेबांनी शिवसेना सोडली तेव्हा सामन्याच्या समोर सभा आयोजित केलेली, आणि ह्याची तेव्हा एवढी त्याची फाटलेली की तो सामन्याच्या बाथरूम मध्ये 4 तास स्वतःला कोंडून ठेवलेला याच संजय राजाराम राऊतने. अरे तू महाराष्ट्रामध्ये त्यांना धमक्या देतोय का? महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही. तू तुझी वळवळली जीभ अगर जागेवर ठेवली नाही ना, तर एक दिवस तुझं संरक्षण बाजूला आम्ही करतो, की तू संरक्षण तुझं बाजूला कर. जे काय पोलिसांची फौज घेऊन बरोबर फिरतो ना, याच नियमबाई सरकारच्या, त्या पोलिसांना बाजूला ठेव. नाही तुझ्या तंगड्या हातात दिल्या नाही महाराष्ट्राच्या लोकांनी, मग माझं नाव बदलून टाक. तू उगाच आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याला अशा धमक्या दिल्या तर आम्ही पण गप्प बसणार नाही. हे तुम्हाला ठणकावून तुला संजय राजाराम राऊत तुला सांगतो, तुझ्या धमकी देण्याचे दिवस हे आता गेले आहेत. जे काय योग्य वाटतं तेच आमचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी करणार आहेत. जे नियमामध्ये आहे
जे कायद्याच्या चौकटीमध्ये आहे, कुठेही सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये तुम्ही 3 महिन्यातच निर्णय घ्या असं कुठेही आदेश आलेले नाहीयेत. म्हणजे तुझ्या बोलण्याप्रमाणे तू ज्या पद्धतीने बोलतोय की 3 महिन्यामध्ये निर्णय घ्या, हे कायद्याच्या अनुसारच आमचे राहुल नार्वेकर निर्णय घेतील. तुला काय करायचंय तू कर, आम्हाला पण बघायचंय. तू खरंच राजाराम राऊतचा मुलगा असेल ना, खरंच तिथे असशील की तुला कुठून उचलून आणलं नसेल ना, तर बोल, हिम्मत दाखव तुझी काय असेल तर. वाकड्या नजरेने पाहायची. पण मी आज पेज लावून सांगतो तुम्हाला, या 3 महिन्यामध्ये हा लवकर जेलमध्ये जातो का ते पहिले तुम्ही पहा. 3 महिन्यामध्ये हा तुम्हाला बाहेर दिसणार नाही. पत्राचालच्या त्या केसमध्ये आरोप निश्चित झालेला आहे. आता 3 महिन्यामध्ये म्हणजे 90 दिवसामध्ये, हा 90 दिवसाचा मेहमान आहे बाहेर राहण्याचा. 90 दिवसामध्ये हा तुम्हाला बाहेर कैदी म्हणून आतमध्ये दिसणार बाथरूमसाठी भांडत असताना. म्हणजे हा झाकण झोलायला सांगतो, तू तुझ्या ऐपतीमध्ये राहून तू मोठ्या मोठ्या भाषा कर. तुझ्याचमुळे महाविकास आघाडीचं सरकार पडलंय. नाना पटोलेजी ते वारंवार सांगतायत की नाना पटोलेजींनी जेव्हा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला तेव्हा त्यांनी मित्र पक्षांना अवगत केलेलं हे ते सांगतायत, ते सत्य आहे. कारण का नाना पटोलेजींनी दिल्लीमध्ये संजय राऊतला ती जबाबदारी दिलेली. संजय राऊतला की तुम्ही मित्र पक्षाला कळवा माझ्या राजीनाम्याबद्दल. आता संजय राऊतनी उत्तर दिलं पाहिजे की तुम्हाला माहिती होतं की नाना पटोले राजीनामा देणार आहे, मग मित्र पक्षांना का कळवलं नाही? स्वतःच्या मालकाला का कळवलं नाही? राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना का कळवलं नाही? हे उत्तर संजय राऊतनी द्यावं ना. महाविकास आघाडी सरकार पाडण्याचे आमच्यावर आरोप करतात आणि असं बोलताय की बाबा नाना पटोलेजीने अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर सरकार पडलं नसतं. तर त्याचा सर्वात प्रमुख जबाबदार हा संजय राऊत आहे. ह्यालाच सरकार पाडायचं होतं, कारण का ह्याला स्वतःला मुख्यमंत्री बनायचं होतं. उद्धव ठाकरेच्या खुर्चीला 19 पासून सुरुंग लावण्याचं काम हा करत होता. ह्याला बघवत नव्हतं की ज्या खुर्चीवर ह्याचा डोळा होता त्या खुर्चीवर उद्धव ठाकरेला पवार साहेबांनी बसवलं. ह्यांनी घाणेरडं राजकारण करून मुख्यमंत्री बनायला प्रयत्न करत होता, पण ते झालं नसल्यामुळे उद्धव ठाकरेच्या खुर्चीच्या खालती टाइम बॉम्ब लावण्याचं काम या संजय राऊतांनीच केलं. म्हणून तुम्ही विचारा नाना पटोलेजींना की तुम्ही संजय राऊतना जबाबदारी दिली होती की नाही. त्यांनी माहिती दिलेली की बाबा मी राजीनामा देतो, तू जाऊन सांग. पण ह्यांनी मुद्दामून का सांगितलं नाही याचं उत्तर संजय राऊतने आम्हाला दिलं पाहिजे. काय होतं तुझं इंटेन्शन? आजची पण महाविकास आघाडीची बैठक आहे. माझ्या माहिती अनुसार ह्याला आमंत्रण दिलेलं नाही. सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं संजय राऊतला बोलवू नका. ह्यांनी सकाळपासून पवार साहेबांना फोनाफोनी करून विनंती केली की उगाच बाहेर माझी इज्जत जाईल, माझा कचरा होईल, मला कृपया येऊन तिथे पाहिजे स्टूलवर बसून दे, पण मला येतो मी फोटोमध्ये आलो पाहिजे एवढं करा. आणि म्हणून जबरदस्ती आज महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये चाललाय. आज त्याच्यात बैठकीमध्ये बसून उद्या परत आग लावण्याचं काम हा करणार आहे, लक्षात घ्या. म्हणून हा संजय राजाराम राऊत हा जेवढ्या मोठ्या मोठ्या भाषा करतोय, आता कालपासून मोठ्या मोदी साहेब आणि शाह साहेबांच्या नावाने दंड ठोपटतोय. अरे तुझ्या पक्षाची काय लायकी आहे रे बाबा? बेळगाव मध्ये तुझ्या पक्षाने एक उमेदवार उभा केलेला. मी त्या उमेदवाराचं नाव पण तुम्हाला इलेक्शन कमिशनच्या साईटवर पाहिजे, मी तुम्हाला ती साईट फोटोकॉपी दाखवतो, स्क्रीनशॉट दाखवतो. किंवा तुम्ही इलेक्शन कमिशनच्या साईटवर जा. शिवसेना उभाटा पक्षाच्या वतीने खानापूर बेळगाव मतदारसंघात शिवसेना उभाटाचे उमेदवार कृष्णाजी पुंडलिक पाटील होते. हे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईट वरूनची माहिती आहे माझी, तुम्ही जाऊन स्वतः तपासू शकता.
शिवसेना उभाटाच्या वतीने खानापूर बेळगाव मतदारसंघातून कृष्णाजी पुंडलिक पाटील उभे होते. त्याला किती मतं भेटली माहितीये? 979. 979 इथे काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे. शिवसेना उभाटाच्या पेक्षा जास्त नोटाला मतं पडली, 1230. स्वतःच्या पक्षाची लायकी नाही, स्वतःच्या पक्षाला कुठे स्थान नाही. जेव्हापासून शिवसेना उभाटा म्हणजे शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेची जी काही उभाटा जी काही शिल्लक सेना आहे, जेव्हापासून ती सेना आली, तुम्ही मला एक प्रश्न विचारा, कुठली एक निवडणूक सांगा हो हे लोक जिंकलेले आहे? ग्रामपंचायत जी काय अवस्था झाली, 4था क्रमांक. बाजार समितीमध्ये काय अवस्था झाली, 4था क्रमांक. ह्याच्यामध्ये विधान परिषदेमध्ये ज्या निवडणूक झाल्या तिथे काय झालं, तिथे पण हे लोक हरले. ज्या कर्नाटक बेळगावच्या बद्दल हा बोलतोय, इथे नोटापेक्षाही त्याला जास्त मतं भेटली. गोव्याच्या निवडणुकीमध्ये तीच अवस्था झाली. तू दुसऱ्यांच्या मुलांचं बारसं करत जे बसतोय ना, त्याच्यामध्ये तुला मर्दानगी वाटते ना? अरे तू स्वतः नपुंसक आहे हे सांगत नाही. तू आणि तुझा मालक स्वतः नपुंसक आहे, त्यांना तुम्हाला जमत नाही, कार्यक्रम सगळे संपलेले आहेत हे सांगत नाहीत लोकांना. तुमच्या स्वतःच्या उमेदवारांना नोटापेक्षा कमी मतदान भेटतंय. तू ज्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रचाराला तू गेलेलास, मी तेव्हाच एकीकरण समितीच्या लोकांना इथून विनंती केलेली, या गद्दाराला, या चपट्या पायाच्या माणसाला बोलू नका, प्रचाराला बोलू नका. ह्याच्या थोबड्यावर नष्टर लागलेला आहे, ह्याला बघून लोक मतदान तुम्हाला करणार नाहीत. आज सगळीकडे तिथे काँग्रेसचे आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तर ह्याची जबाबदारी कोणाची? ह्याच्याबद्दल कोणी आपण प्रश्न विचारणार नाहीत? मोठा तवा आणि मोठा नेता म्हणून बेळगाव मध्ये गेलेला एकीकरण समितीचा प्रचार करण्यासाठी, त्या काय झालं, तिच्या प्रचारामध्ये किती तुला मतदान भेटलं? आम्ही मानतो ना, आम्ही आमचा पराभव आम्ही मानला. लोकशाहीमध्ये सगळ्यात निवडणुका प्रत्येक जण जिंकू शकत नाही. काही आम्ही जिंकतो, काही आम्ही हरतो, आणि हरल्यानंतर आत्मपरीक्षण करून परत कामाला लागतो. त्याच्यामध्ये काय, आमचा पक्ष आहे. अहो त्या कर्नाटकमध्ये 2 आमदार होते, येडियुरप्पाजींच्या निमित्ताने 2 आमदार होते. 2 पासून आमचा पक्ष सत्तेमध्ये आला आणि आज प्रमुख पक्ष म्हणून तिथे लढवतोय. तुझ्या शिवसेनेची अवस्था आज सांग. 50 आमदारापासून आज 13 आमदारावर तुम्ही आलेले आहेत. ही उलटी गिनती आहे तुमची. आमची तरी 2 पासून आम्ही 60-70 वर गेलेलो आहे. तुम्ही 50 पासून 13 वर, आणि ते पण आता काही दिवसात राहतात का बघा. तुझा मालक आणि त्याचा मुलगा दोघच राहणार आहेत पक्षाच्या आतमध्ये, बाकी नाही राहणार तुझ्या बरोबर. बघ आजूबाजूला कोण बसणार आहेत, तुझ्या अनिल परब तरी बसतो काय बघ. स्वतःची परी लायकी बघायची नाही, स्वतः झाकण झुल्या म्हणून सगळीकडे फिरतो, आणि मग अन्य लोकांना कशाला टीका करतो तू? म्हणून यापुढे माझ्या कुठल्याही नेत्याला धमक्या तू दिल्यास महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही त्या नावानी. मग तू खरंच अगर राजाराम राऊतचा मुलगा असशील तर, कुठून उचलला नसशील तर, ती तुझं संरक्षण बाजूला कर, मी माझा बाजूला करतो, आणि एकदाच तुला जे काय धडे शिकवायचे आहेत ना, एकदाच आम्ही धडे शिकू आणि तिथे त्याला शांत करू. धन्यवाद. अनिकेत, क्लोज, स्टॉप.